नमस्कार, मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील. स्वयंसेवी संस्थांच्या कोविड सेंटरला प्रशासनाने सकारात्मक मदत करावीच, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांची मागणी. कोल्हापूर. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये स्वयंसेवी संस्था या देखील प्रशासनाच्या बरोबरीने कामात आहेत. विविध ठिकाणी पदरमोड करून स्वयंसेवी संस्था काम करत आहेत. त्यांनी उभारलेल्या कॉल सेंटरला शासकीय नजरेतून न पाहता, लाल फितीच्या कारभारात न अडकवता आरोग्य प्रशासनाने सकारात्मक आणि मार्गदर्शनपर मदत करावी अशी आग्रही अपेक्षा माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांनी केली आहे. चौकातील परिसरातील मावळा कोल्हापूर आणि मानसिंग मोंद्रे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या कोविड सेंटर शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. आमदार चंद्रकांत जाधव यांनी या कोविड सेंटरला सर्वतोपरी मदत करण्याचं अभिवाचन दिलं. संस्थेचे चेअरमन मानसिंग मोंद्रे यांनी यशवंतराव चव्हाण होमिओपॅथिक कॉलेजमध्ये सुरू केलेलं हे कोविड सेंटर ग्रामीण आणि शहरी सामान्यासाठी आशावादी ठरेल असं सांगितलं. मावळा समूहाच्या या उपक्रमाचं समन्वयक उमेश पवार यांनी ऑक्सिजन बेडसह सुरू असलेलं हे कोविड सेंटर डॉक्टर आणि कार्यकर्त्यांच्या संचासह सज्ज असल्याचं सांगत सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. कोल्हापूर प्रतिनिधी राजेंद्र मकोटे. आटोक्यात येईल असं जागतिक स्तरावर आपण जर बघितलं तर यावरून आपल्याला दिसून येतं आहे. आज दिवसेंदिवस परिस्थिती थोडीशी कोविड सेंटर हे शहरातलं थोडंसं हे आकडेवारी जर बघितली थोडीशी समाधानकारक होत निघालेली आहे, पण ग्रामीण भागामध्ये याचा प्रसार थोडासा जेवढा आटोक्यात यायला पाहिजे तो अजूनही येताना दिसत नाही. येईल. शासन प्रशासन लोकप्रतिनिधी हे सगळी चांगली काम करतायत, पण मला या ठिकाणी इथं आल्यावर एक नवीनच असं बघायला मिळालं की प्रशासनाकडनं पाहिजे तसं ह्या कोविड सेंटरना अजूनही सहकार्य होत नाही. उलट कोविड सेंटर प्रत्येकजण सुरू करतो आहे आपल्या ताकदीवर आपल्या स्वबळावर, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. उलट हे प्रशासनाला एका अर्थानं हे सहकार्य आहे, प्रशासनाला एका अर्थानं मदत आहे. एक सामाजिक बांधिलकी जपत हे लोक ही सगळी उमेश पवारांसारखी सगळी मंडळी ते आणि त्यांचे सर्व सहकार्य सगळे करतायत, पण एकीकडे शासनाचा लाल फितीतला काचित उलट काही जरी त्रुटी असतील थोड्या, त्या त्रुटी थोड्याशा बाजूला ठेवून एक व्यवहारिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून खरं तर प्रशासनाने अशा कोविड सेंटरना मदत करून परवानगी देण्यासाठी पुढे आलं पाहिजे असं मला वाटतं. यासाठी या सेंटरसाठी काय जे काय अडचणी असतील मी स्वतः लक्ष घालीन, आणखीन प्रशासनाला निश्चित सांगण्याची व्यवस्था केली जाईल.